नमस्कार, मी वैशाली। आम्ही ज्याची वाट बघत होतो ते iPad Pro कुरिअरने घरी आलं। मला हे iPad Pro कसं आहे हे बघायची खूपच उत्सुकता होती। त्यामुळे ते सॅनिटाईज केलं आणि 24 तास ते बाजूला ठेवून दिलं। चला तर मग आपण सगळेच मिळून बघूया कसं आहे हे iPad Pro। मी अजिबात टेक्नोसेवी नाही आहे, पण तरीही हा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला आहे। आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटूया पुन्हा पुढच्या भागात। नमस्कार।